टन टन काय करमत नाही हो. चांगली होती करमणूक ती गेली इडे कशाला. गेलो असतं बरं झालं असतं मी बी उगाच. जाऊ तर ती आता माघारी काय बरं घरीच येऊ वाटत नव्हतं पण काय करता आता यावं लागेल है ना. काय करता या या महाराणी या. काय बोलू ओळतोय आलो हे असतो. घ्या खायला दिले दाजीने. नका पार्टी जरा जंगीच होती वाटतं. आणि मग लाडू गुलाबजाम अजून आहे त्यात. मोठे माणसं येत ते नौकरदार येत मी आणि बी यायला मग पाहिजे होतं. का नाही आले मग तुम्ही. कंटाळा आला इथं बसून काय म्हणलं उगाच कशाला जायचंय. माझ्या मोबाईल मध्ये रिचार्ज टाकलं 1000 रुपयाचं. मग काय मोठले माणसं आहेत ती. आणि मग तुमच्या वाणी आहेत होय. होय हा आमचं काय कौतुक व्हायचंय आम्ही किती केलं तरी. हा काय केलं मग काय ना बायकोसाठीच करता का कोणासाठी बाहेरच्यांसाठी करता होय. हाय का मी कुठं काय म्हणते ताव ना. पण असं दाजी भेटायला नशीब लागत. काही जरी म्हणलं का नाही मी असं बट केलं का नाही लगेच घ्यायचे मला. होय हा बरं मला झालं म्हणले इमानाकडे बोट केलं नाही. हा इमान मी काय एवढं मला बी कळतंय काय मागायचं आणि काय नाही मागायचं कळ का. आता काय तेव्हा बरमत पाहुणे घेतलं बितलं असतं. मला म्हणले इकडची एक मिळून आहे म्हणले माझी तुझा नाही तर कोणाचा लाड करायचा बायकोचा नाही तेवढा तुझा लाड करतोय लय म्हणले. बोट हलत आहे बाबा. अंगठी घेतली का काय. हा हो का अर्ध्या तोळ्याची केली मला दाजीने. अंगठी घेतली हा हे काय अर्ध्या तोळ्याची. काय तिथं काय सुपारी बिपारी होते काय तुमच्या दोघाची. आमच्या दोघांची सुपारी काय डोकं फिरलं काय. लयच अंगठी आणि हजार रुपयाच्या मग काय झालं? लयच पाहुणा उधार झालाय म्हणा. मग दाजी आहे माझा त्याला काय तवा. अयो काय हो? अरे जरा लाज काय लाजू मी आता. लाज मी काय अंगठ्याच काय घेतय नखरच काय करीतय कुंकड विमानानेच काय पळतय ते काय नखरे केलेत मी. काय नखरे केलं मग काय झालं आता दाजी नको म्हणायला. का म्हणू नको म्हणा अर्ध्या ग्रॅमची. अर्ध्या गिऱ्यांची तुला तर नुसतं याडच तेवढं. हा तुमच्या म्हणतो नाही याडाचं नटायचं खटायचं गावचं हिंडायचं कुणाचा बड्डे तुमच्या म्हणतो नाही. साखरपुडा आम्ही इकडे मरत होतो राहणार दार धरून खुरपू आमच्या दाराचा फोटो बघा ना दाजीचा. इकडे फेकून ते फोटो दाखवणी कर लाज जरा जीवा राहतो. काय झालं तुम्हाला. काय कमी पडलं होतं तेव्हा तिकडून तो अंगठ्यान बॅलन्स घेऊन आली. गरज होती का. 4 महिने झाले तुम्हाला म्हणते बॅलन्स टाका मोबाईल मध्ये तर टाकले नाही. मग मी म्हणलं दाजीला दाजी मला बॅलन्स ते लागत आहे कशाला तुला कोणाला फोन करायचा. मला ते इंस्टाग्राम बघायला लागत आहे मग त्याला मला टाइमपास होतो. इंस्टाग्राम तुम्हाला नीट सांगते बरं का नीट बोला माझ्या दाजीला. तो बोटच काढाच आरती कसली भारी. तू आता मला चिडून नका. कसली भारी आहे. काजे ग मी कचाच बोट चावीन. टकालच फोडून मी तुमचं सांगते. हा टकल फोडून आणि काय करीन. पहिला दाखव जा नाही मी नाही देणार. मग चिडीला लावे तिथं उगत कसं होतंय मग. कसं होत आहे मग. किती वेळा सांगितलं मला घ्या म्हणून अंगठी. अंगठी घ्या मला बोलू नको काय नको तिकडे दाजीकडे जाऊन राह. मला काय दाजी नको म्हणते ना काय केव्हा बी सांभाळता राहायचं. तुला सांगतोय मी काय दाजी काय त्यांची तब्येत आणि काय. तू उठ बरं हल बरं इथून हल फक्त तुझ्या दाजीने फोन दिले काय बॅलन्स नाही दाजीने बॅलन्स टाकत आहे. काय मला उठायचं जा तिकडं. तुम्हाला सांग का अजून काय काय केलं आम्ही आता. अहो सांगते तू सांगते मी ऐका की आम्ही गेलो का मोठ्या रेस्टॉरंटला. मग काय खाल्लं असं सांग बरं. गुखावून आले असेल काहीतरी बोला. तुम्हाला गोवा शिवाय लेंड्या शिवाय लेंडका शिवाय काही दिसत नाही बाया. काय हसत आहे. हा अयो काय माझा दाजी आहे. माझ्यापासून तुला काम धंदा तुम्हाला काय झालं खायला टाक. तुम्हाला काय झालं आंधळायला. नाहीतरी नवरी असते तसं आंधळ की बायकांना कुणी थोडा जीव लावला की लगेच जळा त्यात निसता इथून तिथून धुरच निघतो. आता फार अंगठ्यान बिंगट्यान घेतल्यावर मग काय झालं दाजी आहे माझा नाही तर कुणाचं लाड करेल. मग आता दाजी तुला म्हणून बोललो असतो मी. घेऊ का घेऊ. लागलं बरं का मला टकल्या. अयो तुझं नाव सांगते माझ्या दाजीला. का तुम्हाला नीट सांगते बरं का आमच्या दाजीला बिजाला काय म्हणायचं ना. हा
ते रातच बोट कुरताडणार आहे मी हा, दिसन तुला उंदराची दाजीचं, आवला हा. तरी काय आदल्या जन्मात रात्रीचं बोट कुरतडायला हा कशाची नीट होती बोल, नीट तो बोल. लाथा बिता हाल नका नाही तर घालीन गुदा पाया मग पड, पडसान त्या तिकडे पाया कळलं पड. काय काय पाय बी नाही पडणार तिकडे हा तिकडे तसलं तोंड ती घेऊन मला बोलायचं नाही चांगलं हा तुम स्वतःच जाईन आणि ते मडमड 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 बोलत आहे कुंकड बी लाळ बाहेर निघाली. हा निघू द्या बाहेर माझी दाजीचा रुमाला आणीन पुसायला टाका त्याच्यात आहे. लाव का तुझ्या बहिणीला फोन? लावा लावा ती तुम्हाला दाजी पुढे एक शब्द जर बोलली तर माझं नाव बदला ती नाही माझ्या म्हणे लंड नाही ती मला माहित आहे हा, तुम्ही हे किती तेवढं बी कळलं ना? तुम्ही गोंडा गोळा ती नाही तुम्हाला हुंगणार बी नाही तुझ्या बहिणी लण नाही ना तेवढं कळत ना तुला? हा अरे काय तुला बोलावा काय? काय माझा नवरा असलाय म्हणून मला लंड होऊन तू एक राहावं काम लागतंय कर बरं, हे तुझी पिशवी आणि ती गठुडं ठेव आतमध्ये. माझ्या दाजीची पिशवी म्हणजे त्या खायला दिले ना आपल्याला खायला काय मी नाही उठणार मी नाही उठणार जा तुम्ही टाका ना काय बिघडेल का तुम्ही टाकलं तर तसल्या 65 गप्पा मारू नका इथं कोण मी? हा मीच 5 गप्पा मारितोय. हा तोक तोंड हस हस. खरंच बोलले मी खोटं नाही बोलत अजिबात करीत हा हस हस मला तुमचीच लय खसखस पिकते तुम्हीच हसा की हा तुम्हाला लय खालून वरून कुठून कुठून गुदगुल्या होता असं हस म्हण तुला ना ते हा मला नाही तो मला तिकडं होते आता नाही नाही मी आता चेष्टा समजत करते चेष्टा चेष्टा अहो चेष्टा नाही चेष्टा चेष्टा अयो चेष्टा करते मी हा? नाही खरंच चेष्टा करते अयो कान लागते बरं का लय चुरू चुरू चरत आहे कुठं होत्यात तुला? नाही चेष्टा कर मम्मी माझी अंगठी नाही म्हणा नाही परत नाही बोलणार नाही ना परत नाही बोलणार म्हणते तर काय नाही तुम्ही हात सोड आता बघू तर फोन करतो मी त्या बाबाला जा घेऊन म्हणून तुझ्या आणखी आता कसं होतंय तुम्हीच खा गुबडे मला काय गरज नाही मी सोडा गावात- की हात माझा दाजी बा नजर इकडं टाकल्याची